अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। आदित्य ठाकरेंनी खरं बोलावं, विनाकारण आरोप करू नयेत। 1 रुपया घेतला असेल तर सिद्ध करावं, राजकारण सोडतो असं आव्हान दीपक केसरकरांनी केलंय। मी तुम्हाला एकच सांगतो, त्यांनी बोध घ्यायचा असेल तर आपल्या आजोबांकडून बोध घ्यावा, खरं बोलायला शिकावं। कोणाला खोके खोके म्हणता? 1 रुपया जर घेतला असेल आम्ही आमचे विचार बदलण्यासाठी तर मी राजकारण सोडून देईन। थोडी तरी काहीतरी बाळगा। काही लोक तर अपमान झाला तर जीवसुद्धा देत असतात। लोकांची जीव घेण्याची तुम्हाला इच्छा आहे का? कशाला आरोप करता? तुम्ही किती वेळा मंत्रालयामध्ये गेला? 2.5 वर्ष तुम्ही मंत्री होता, 7 किंवा 10 दिवस तुम्ही फक्त मंत्रालयामध्ये गेला। उद्धव साहेब किती वेळा मंत्रालयामध्ये गेले? 2 दिवस फक्त मंत्रालयामध्ये गेले। ह्याला तुमची जबाबदारी नाही का? आमची सगळी कामं कोकणातली तुम्ही पेंडिंग ठेवली। तुम्ही स्वतः ते पर्यटन खात्याचे मंत्री होते, 1 रुपया कोकणावरचा खर्च नाही केला। मी चांदा ते बांधाचे 150 कोटीच्या आसपासची रक्कम दिलेली होती खर्च करायला, 1 रुपया नाही खर्च करू शकले। 65 कोटी रुपये मंजूर करून दिले होते पाणबुडीसाठी, काही खर्च करू शकले नाहीत। काजूच्या धोरणाबद्दल मी सातत्याने सांगत होतो, मी त्या समितीचा अध्यक्ष होतो की काजू धोरणाला मान्यता द्या। काजू ह्या कोकणाचं मुख्य पीक आहे। असं असताना काय केलं? 2.5 वर्ष काजू धोरणाला हात नाही लावला। एकनाथ शिंदे साहेबांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये काजू धोरणाला मान्यता दिली आणि 1500 कोटी रुपये दिले। तुम्ही का नाही देऊ शकला? याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे। त्यांनी का स्टे उठवला कबलातदार गावकर प्रश्नाचा? तुम्ही का उठवू शकला नाही? याचं उत्तर तुम्ही जनतेला दिलं पाहिजे। उगाच खोके खोके करून लोकांची बदनामी करणं ही गोबेल्स नीती आहे। गोबेल्सने काय सांगितलेलं होतं की 10 वेळा खोटं बोला, लोकांना खरं वाटायला लागेल। परंतु ही कोकणची जनता आहे, ही तुमच्या भूलथापांना बळी पडणार नाही आणि आम्ही कोकणचे नागरिक आहोत। आणि म्हणून बघा, मी राणेसाहेबांच्या आणि माझ्यामध्ये वाद झालेला होता। आम्ही वाद कोणासाठी मिटवला? आमच्या जनतेसाठी मिटवला। जनतेची जर प्रगती व्हायची असेल तर आम्ही भांडत राहून चालणार नाही। ह्याला कोकणी मनुष्य म्हणतात। कोकणी मनुष्य वरून खडबडीत दिसतो, आतून गोड असतो। आणि तुम्हाला आजपर्यंत कोकणी माणसांनीच साथ दिली, पण तुम्ही मात्र कोकणी माणसासाठी काही केलं नाही, ही वस्तुस्थिती आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।